तसंच आलं सुद्धा हे बघा असं सुकं आलं घ्यायचं बघून. आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये शक्यतो खराबच आलं मिळतं, तर आताच्या दिवसामध्ये तुम्ही आणून ठेवलं तर ते बरेच दिवस चांगलं राहतं आणि आपल्याला वापरायला मिळतं. तर आता आलं कसं ठेवायचं ते सुद्धा बघूया. कारण आलं असं जर तुम्ही फ्रीज मध्ये डब्यामध्ये भरून ठेवलं किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवलं तर त्याला बाष्प येतं आणि ते आलं खराब होऊ शकतं. तर तसं होऊ नये त्यासाठी मी काय करणार आहे ते दाखवते. ही एक जाड प्लॅस्टिकचीच पिशवी आहे हे बघा. तर त्यामध्ये आता हे आलं मी भरून ठेवणार. असं यामध्येच घालून ठेवायचं कारण या पिशवीमध्ये बाष्प पकडत नाही, त्यामुळे आलं कोरडं राहतं आणि खूप दिवस टिकतं. तर मी आता याला असंच ठेवणार. याला हे झिपलॉक करणार नाहीये, हे ओपनच ठेवून देणार आहे. असं असं नुसतं दुडून असं फ्रीज मध्ये ही पिशवी ठेवून द्यायची, म्हणजे अजिबात काहीच होत नाही त्याला.